तर ऑपरेशन सिंदूरनं भारतानं दहशतवाद्यांना धडा शिकवलाय। यामुळे नागपूरमध्ये माजी सैनिकांनी आनंद साजरा केलाय। 1965च्या भारत-पाकिस्तान युद्धात जिंकलेला रणगाडा नागपूरच्या अजनी चौकात ठेवण्यात आलाय। याच रणगाड्यावर चढून हातामध्ये तिरंगा हातात घेत माजी सैनिकांनी हा आनंद व्यक्त केलाय। जिंदाबाद आजाद सेवा हा जल्लोष आमच्या देशवासियांसाठी आणि आमचे सैनिक आणि त्यांच्या फॅमिलीसाठी खूप आनंदाचा क्षण आहे। आम्ही जेव्हा ठाम गाळतो जेव्हा आणि त्यानंतर जेव्हा युद्धाची वेळ येते त्यावेळेस आम्हाला कोणतेही जास्त परिश्रम करावा लागत नाही आणि त्यामुळे आमच्या फॅमिलीसाठी हा आम्ही जल्लोष त्यांना आम्ही समर्पित करत आहे, आमच्या सैनिकांच्या फॅमिलीसाठी समर्पित करत आहे।